आज आपण एक्सेल मध्ये जी फंक्शन वापरली जातात त्याच्याबद्दल डिटेल्समध्ये बघणार आहोत. ऍक्च्युली फंक्शन्स म्हणजे काय असतात तर ते बिल्ड इन फॉर्म्युलेज असतात. म्हणजे तुमचं काम सोपं व्हावं त्यामुळे फॉर्म्युले काय केलेले असतात, रेडीमेड फॉर्म्युले तुम्हाला दिलेले असतात, ज्याच्या सहाय्याने तुम्ही काय करू शकता, एक्सेल मध्ये चांगल्या प्रकारे फास्ट त्याचं कॅल्क्युलेशन करू शकता. उदाहरणार्थ समजा सम सम हे काय झालं, एक फंक्शन झालं. सम मध्ये आपण काय करत असतो तर दिलेले जे नंबर्स आहेत त्यांचं काय करत असतो, बेरीज करत असतो. तर तशा प्रकारची कुठली कुठली फंक्शन जी आपल्याला युजफुल आहे तेवढीच मी काय करणार आहे तुम्हाला घेणार आहे. चला तर आपण चालू करूया. ओके, तर पहिलं काय करूया आपण, तर तुम्हाला बहुतेक बहुतेक जणांचं मिनिमम फंक्शन झालेलं असतं. मिनिमम म्हणजे का, तर समजा मी त्याच्यामध्ये काहीतरी नंबर दिले 0, 6, 9 आणि समजा 12 दिला. तर आपल्याला मिनिमम फंक्शन काय करतं, तर ह्याच्यातलं जे मिनिमम नंबर आहे तो आपल्याला काय करणार आहे, तो दाखवणार. आणि दुसरी एक लक्षात घ्यायची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, फंक्शनच्या अगोदर कायम आपल्याला इक्वल टू साइन वापरावं लागतं. ओके, बघा इथे काय दाखवणार, झिरो आन्सर दाखव. ओके, आणि एक मी तुम्हाला देतो, इक्वल टू लिहायचं पहिल्यांदा मिनिमम. समजा तुम्हाला एखादा नंबर दिलाय त्याच्यामध्ये निगेटिव्ह नंबर आहे, बाकी समजा सगळे पॉझिटिव्ह नंबर आहे आणि एक त्याच्यामधला निगेटिव्ह नंबर आहे. जनरली काय असतो सांगा, निगेटिव्ह नंबर हा त्याचे सगळे पॉझिटिव्ह आहेत बघा, -56 हा काय आहे सांगा, निगेटिव्ह नंबर आहे. मग तोच सगळ्यात त्याच्यापेक्षा काय असणार आहे, छोटा असणार. त्यामुळे तो आन्सर आपल्याला काय दाखवणार, -56, -56. ओके, तसं सेम आपण काय करू शकतो, मॅक्झिमम नंबर काढायचा आहे. म्हणजे असे तुम्हाला दिलेले आहेत. ओके, हे नंबर दिलेले आहेत आणि याच्यातला मॅक्झिमम नंबर काढायचा. तर आपण डायरेक्टली सांगू शकतो बघा, त्याच्यातला जो मॅक्झिमम नंबर आहे तो काय सांगा, 89. ओके, याची आणि काही मी घेत नाही जास्त. दुसरी गोष्ट काय असतं, तर आपल्याला काउंट करायला सांगतो. काउंट नावाचं सुद्धा एक फंक्शन आहे. त्याच्यामध्ये समजा आपण नंबर दिले, 1 दिला, 2 दिला, 3 दिला, 4 दिला आणि एखादा निगेटिव्ह नंबर. म्हणजे टोटल किती नंबर आहेत, 5 नंबर आहेत. काउंटच्या साहाय्याने आपल्याला काय माहिती सांगा, एकूण किती नंबर्स आहेत त्यावेळी, 1 2 3 4 5 5 आहेत. त्यामुळे आन्सर काय येणार आपलं, 5 येणार. ओके, तिन्ही फंक्शन समजली. नंतर नेक्स्ट आपण बघूया. समजा आपल्याला समजा काय केलं, एखादं दुसरं सिलिंग म्हणून एक नावाचं हे आहे, सिलिंग, SCILING. त्याच्यामध्ये मी काय करतो, एक नंबर देते बघ, 24 नंबर दिला आणि त्याच्या पुढे कॉमा काढला आणि मी काय दिलं सांगा, 7 नंबर दिला. तर त्याचा पहिल्यांदा रिझल्ट मी तुम्हाला दाखवतो. काय येतोय रिझल्ट बघा, 24 दिलाय, कॉमा दिला आणि 7 दिला. रिझल्ट आपल्याला काय मिळतं, 28 मिळतं. आता हे 28 कसं आलं, तर मी तुम्हाला परत एकदा फंक्शन दाखवतो बघा. इथे हे आपण फंक्शन वापरलेलं आहे, सिलिंग फंक्शन वापरायचं. त्याच्यामध्ये मी नंबर कुठला दिलेला सांगा, 24,7 दिलेला आहे. आता जनरली काय येतं, 24 नंतर येणारा 7च्या पटीतील म्हणजे 7च्या पाड्यातील, 7च्या पाड्यातील नंबर कुठला आहे, तर 7 चोक 28 बघा, 7 त्रिक 21 येते. 21 हा 24 पेक्षा छोटा आहे. 24च्या पुढे कुठला नंबर येतो, तर जो आपला काय येतो, 20 येतो. त्यामुळे त्यांनी आन्सर काय दिलं सांगा, 20. आणि एक मी तुम्हाला उदाहरण दाखवतो. समजा सिलिंग दिलं, सिलिंग समजा आता मी काय दिलं सांगा, 20 दिलं आणि कॉमा काढला आणि समजा 6 दिला. तर 6च्या पाड्यातला 18 नंबर झाला, पण 18 नंबर काय सांगा, 20 पेक्षा छोटा आहे. त्याच्या पुढचा नंबर कुठला येतो, 24 येतो. त्यामुळे आन्सर आपलं काय येणार सांगा, 24 येणार. ओके, केव्हा केव्हा काय होते बघा, समजा सिलिंग दिलाय, ओके, आणि 20 नंबर दिला आणि 5 नंबर दिला, तर 5च्या पाड्यामध्ये 20 येतो. मग आपल्याला पुढचा नंबर बघायची गरज नाही. जो नंबर येत असेल ना, 20 हा येतोच येतो. त्यामुळे काय होते सांगा, 20च त्याचा आन्सर येणार. लक्षात ना, जेव्हा नसतो तेव्हा त्याच्या पुढचा आपला नंबर काय करायचा असतो, घ्यायचा असतो. ओके, त्याच्या बरोबर उलट आपलं फ्लोअर म्हणून असतं, एक फ्लोअर. सेम नंबर घेतला मी, 24 घेतला आणि 7 घेतला, तर मगाशी आपला आन्सर काय होत होतो, सिलिंग जेव्हा वापरतो तेव्हा 28 येत होता. आता आपण काय केलं, फ्लोअर वापरला आणि 24,7 आला. आपल्याला आता काय बघावं लागेल, तर 24च्या अगोदरचा जो नंबर जो 7च्या पाड्यामध्ये येतो तो कुठला येतो, 21 येतो. त्यामुळे आपला आन्सर काय येणार सांगा, 21 येणार. आता इथे आपण काय वापरलं बघा, 20 आणि 6 वापरलं. सेम मी वापरतो इथे, फ्लोअर 20,6. मगाशी आपला आन्सर सिलिंग मध्ये काय होत होतं, 24 आहे. आता 20च्या अगोदरचा नंबर जो 6च्या पाड्यामध्ये येतो तो काय सांगा, 18 आहे. त्यामुळे आपला आन्सर काय येणार सांगा, 18 आहे.
ह्याच्यामध्ये सुद्धा सेम. समजा मी काय दिलं सांगा, फ्लोअर आणि समजा 20 दिलं आणि इथे 5 दिलं. त्याच्यामध्ये 5च्या पाड्यामध्ये 20 येतो. लक्षात आहे ना? तोच नंबर जर येत असेल तर तेच आन्सर त्याचं काय असतं, त्याचं असतं. क्लिअर? हे मी तुम्हाला काय काय दाखवलंय बघा इथे. इथे मी तुम्हाला मिनिमम दाखवलंय, मॅक्झिमम दाखवलंय, इथे मी तुम्हाला काउंट दाखवलाय, नंतर सिलिंग दाखवलंय आणि फ्लोअर दाखवलं. ओके. आणि काय बघूया आपण, ऍव्हरेज. ऍव्हरेज म्हणजे सरासरी. ऍव्हरेज म्हणजे काय असतं सांगा, सरासरी. ओके. समजा आपल्याला 3 नंबर दिले आहेत. एक दिलाय 12, 13, 14. तर आपला आन्सर काय येणार सांगा. तर तो ऍव्हरेज करतो म्हणजे काय करणार, सरासरी कशी करणार, 12 अधिक 13 अधिक 14 भागिले एकूण किती नंबर आहे, 3 नंबर आहे, डिवायडेड बाय 3 कर. मग आपला आन्सर काय येणार सांगा, 13 आहे. ओके. एकदम सिंपल नंबर घेऊया आपण, ऍव्हरेज. ओके. मी काय घेतलं सांगा, 2 घेतले, 4 घेतले आणि 6 घेतले. 6 आणि 7 2 12. ओके. तर ह्याला काय करणार तो सांगा, 2 अधिक 4 अधिक 6 म्हणजे 12 आहेत आणि एकूण नंबर किती आहेत, 3 आहे. प्रत्येक वेळी 3च असणार असं काय नाही. आपण काय करू शकतो, 4 सुद्धा असू शकतात, 5 असू शकतात. डिवायडेड बाय तेवढ्या नंबरने करायचं. आन्सर काय येतं सांगा, 4 आहे. म्हणजे ऍव्हरेज चालू. ओके. नंतर नेक्स्ट मी तुम्हाला काय दाखवणार आहे, तर आपल्याला अनेक फंक्शन जे बघायचे ते आपण राऊंड नावाचं फंक्शन बघू. राऊंड. ओके. कुठलाही नंबर असतो ना, त्याच्यामध्ये 2 भाग असतात. एक असतो तो डेसिमल पॉइंट असतो, दशांश. दशांश चिन्ह असतं, पॉइंट असतो. त्याच्या नंतरचा भाग असतो आणि अगोदरचा. पूर्णांक आणि अपूर्णांक म्हणजे इंटिजर आणि डेसिमल पार्ट असतो. लक्षात आहे? राऊंडच्या सहाय्याने आपण काय करत असतो, समजा मला काय दिलंय, समजा 1 2 3 दिलाय, 0.56 दिलं आणि त्याच्या कॉमा काढून मला काय दिलं सांगा, 1 दिलं. आता 1 दिला हा काय सांगा, पॉझिटिव्ह नंबर आहे, निगेटिव्ह नंबर नाही. मग आपण काय करणार सांगा, तर आपल्याला एक नंबर पाहिजे, पॉइंट नंतर किती पाहिजे, एक नंबर पाहिजे. दुसरा नंबर येतात, दुसरे पुढचे किती असले तरी मला नको. आता ह्याच्यामध्ये तो काय बघतो, एक नंबर पाहिजे ना, तर त्याच्या पुढचा तो नंबर बघतो. आता त्याच्या पुढचा जर नंबर जर 5 किंवा 5 पेक्षा जास्त असेल तर हा नंबर तो काय करणार, 1 ने वाढवणार. तर त्याचा आन्सर काय ना सांगा, 1 2 3.6 येणार. ओके. मी तुम्हाला अनेक उदाहरणं घेणार आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. इथे समजा मी दुसरं उदाहरण देतो. त्याच्यावर मी खूप देतो तुम्हाला, ही जनरेट परफेक्ट. समजा मला दिलंय 5 4 3, कॉमा काढला आणि 2 दिले समजा. इथे सुद्धा 2 म्हणजे काय सांगा, पॉझिटिव्ह आहे. आता मला किती डिजिट पाहिजे पॉइंट नंतर, 2 पाहिजे. हां. 2 जेव्हा पाहिजे असताना तेव्हा तिसरा नंबर बघायचा, त्याच्या पुढचा नंबर बघायचा. तो 5 किंवा 5 पेक्षा जादा आहे का? नाहीये. मग आपण काय करणार नाही सांगा, जी 2 डिजिट आहे ती तशीच घेणार. मग आन्सर काय ना, 34.54 येणार. ओके. आणि एक मी उदाहरण देतो, राऊंड 1 3 4 5.754 आणि आपल्याला समजा सांगितले 3 डिजिट पाहिजे. तिथे पण काय सांगा, 3 म्हणजे पॉझिटिव्ह नंबर झाला. आता मला कुठली डिजिट पाहिजे, 3 डिजिट पाहिजे, म्हणजे पॉइंट नंतर मला 3 डिजिट पाहिजे. पण तेव्हा मी काय करणार सांगा, 4थं डिजिट बघणार. 4थं डिजिट जर 5 किंवा 5 पेक्षा मोठं असेल ना, तर तिसरं डिजिट मी 1 ने काय करणार आहे, वाढवणार. त्यामुळे आन्सर काय येणार माझं, 243.755. असं माझं काय असणार आहे आन्सर. ओके. मी आणि पण घेतोय राऊंड. ओके. समजा मला काय नंबर दिला, 678.9076 आणि समजा मला काय सांगितलंय की 2 डिजिट पाहिजे म्हणून सांगितलं. ओके. मला काय पाहिजे, पॉइंट नंतर किती पाहिजे, 2 पाहिजे. 2 पाहिजे म्हणजे कुठले येणार पाहिजे आपल्याला सांगा, 90 यायला पाहिजे. पण 90 येईल का, तर त्याच्यासाठी त्याच्या पुढचा नंबर बघायचा. तो 5 किंवा 5 पेक्षा मोठा असेल ना, तर 0 आपण काय करणार आहे, 1 ने वाढवू. म्हणजे काय होणार सांगा, 91 होणार. ओके. तर अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता, पॉझिटिव्ह नंबर दिलेला असेल तर अशा प्रकारे काढू शकता. आता केस आपण दुसरी करू. समजा मला काय सांगितलंय, राऊंड. ओके. आता मला काय दिलंय सांगा, 124.67 कॉमा कडून मला काय दिलंय सांगा, नेगेटिव्ह नंबर दिलेला आहे. नेगेटिव्ह 1 नंबर दिलेला आहे, वजा 1 नंबर दिलेला आहे. वजा 1 जेव्हा दिसतो ना, तेव्हा पॉइंटच्या अगोदरचे नंबर आपल्याला पाहिजे. पॉइंटच्या अगोदरचे, पॉइंटच्या नंतरचे नंबर आपल्याला नको. आता 1 दिलेला असेल ना, तर 1 0 पाहिजे. पॉइंटच्या अगोदर मला 1 0 पाहिजे. पण ते बघताना काय करायचं, त्याच्या पुढचा नंबर आपल्याला वाढवायचा का? ते काय कन्सिडर करावं लागणार,
हा जो नंबर आहे तो चार जो नंबर आहे तो 5 किंवा 5 पेक्षा मोठा आहे का नाहीये. मग याचा आन्सर काय येणार सांगा 120 आहे. ओके. मी तुम्हाला 2-3 उदाहरणं देतो म्हणजे तुमचं परफेक्ट होऊन जाईल बघा. समजा राउंड दिलं मी. ओके. 3, 4, 5, 6.89 आणि इथे मी समजा दिले मी काय दिलं सांगा -1 निगेटिव्ह 1. ओके. तर निगेटिव्ह 1 म्हणजे मला शेवटी काय पाहिजे एकच 0 पाहिजे. पण त्याच्या अगोदरचा नंबर 1 ने वाढवायचा का? हा नंबर हे कोण डिसाईड करणार? तर पहिला जो नंबर आहे तो डिसाईड करणार. तो 5 किंवा 5 पेक्षा मोठा आहे का? आहे. मी काय करणार सांगा 3460 लिहिणार. आन्सर काय येणार सांगा 3460 येणार. ओके. आता अनेक मी घेतो राउंड. समजा 5643.78 म्हणजे काय असेल ते मी लिहितो इथे आणि समजा मला -2 दिला. जेव्हा -2 दिला, -2 दिलेला असतो ना तर तेव्हा शेवटी पॉइंटच्या अगोदर आपल्याला 2 झिरो पाहिजे. पण त्याच्या अगोदरचा नंबर 1 ने वाढवायचा का? हे हा फोर्क डिसाईड करणार. हा नंबर जो इथे आहे ना तो डिसाईड करणार. तो 5 किंवा 5 पेक्षा मोठा आहे का नाहीये. त्यामुळे 6 हा नंबर काय होणार नाही वाढणार नाही. त्यामुळे आपला आन्सर काय येणार सांगा 5600 आहे. ओके. आणि एक बघा राउंड. समजा मी नंबर दिला 23765 पॉइंट समजा 789 आणि इथे दिलं -3 निगेटिव्ह 3. ओके. तर मला काय पाहिजे सांगा 3 झिरो पाहिजे. पॉइंटच्या अगोदर किती पाहिजे 3 झिरो पाहिजे. आता त्याच्या अगोदरचा नंबर जो 3 आहे तो 1 ने वाढवायचा का? हे कोण डिसाईड करणार सांगा इकडचा आहे. हे जो नंबर आहे तो डिसाईड करणार. तो 5 किंवा 5 पेक्षा मोठा आहे का? आहे. त्यामुळे आपला आन्सर काय येणार सांगा 24 आहे ना आणि त्याच्या पुढे 3 झिरो आहे. ओके. 3 आपले काय आपण निगेटिव्ह 3 दिलं ना म्हणजे काय झालं सांगा 3 झिरो पाहिजे. पण त्याच्यानंतर जो नंबर आहे ना तो 1 ने वाढवायचा का? हे कोण डिसाईड करतो सांगा? त्याच्यानंतर 4च्या नंतरचा येणारा नंबर काय करत असतो? डिसाईड करत असतो. ओके. तर नेक्स्ट आपण बघूया. केव्हा परीक्षेमध्ये काय विचारलं जातं सांगा? पहिली एक गोष्ट लक्षात घ्या. कुठल्याही नंबरला जर आपण समजा 0 ने काय केलं भागलं, डिव्हाईड केलं. तर ते काय असतं अनडिफाईन्ड असतं. ते आपण काय करू शकत नाही, सांगू शकत नाही. अनडिफाईन्ड असतं. ओके. तर जेव्हा आपण एक्सेलमध्ये असं एखादं देतो ना, तेव्हा काय येतं त्याचं? ते आपल्याला अनडिफाईन्ड हे कसं दाखवता येतं? आपल्याला हॅश देतो, डी-आय-व्ही दाखवतो. इथे दाखवते बघा. हॅश, डी-आय-व्ही, स्लॅश देतो, 0 आणि एक्सप्लेनेशन मार्क. जेव्हा आपण एखाद्या नंबरला इंटिजर नंबर किंवा कुठलाही तर आपण काय करत असतो 0 ने डिव्हाईड करत असतो तेव्हा त्याचा आन्सर आपल्याला मिळत नाही अनडिफाईन्ड असतो. तेव्हा परीक्षेमध्ये असे पण क्वेश्चन मी बघितले की तुम्हाला समजा एखादा 256 नंबर दिलेला आहे डिवायडेड बाय आणि त्याने एक फंक्शन वापरलं मिनिमम 9,0,6,8 असं दिलेलं आहे. आता इथे बघा पहिल्यांदा आपण याची व्हॅल्यू काढावी लागेल कुठल्याची मिनिममची व्हॅल्यू काय होणार सांगा 9,0,6,8 याची व्हॅल्यू काय होणार सांगा 0 असणार. हे 256 डिवायडेड बाय 0 याचा अर्थ आहे. आपल्याला काय करावं लागेल सांगा त्याचा आन्सर काय असणार आहे अनडिफाईन असणार आहे त्यामुळे आपल्याला असं मिळणार. ओके. आणि मी तुम्हाला फंक्शन दाखवतो प्रॉडक्ट. प्रॉडक्ट म्हणजे काय असतं जे नंबर दिलेले असतात ना त्यांचा गुणाकार करायचा असतो. हा नंबर मला दिलेला आहे काय केलेलं आहे 4 गुणिले 7 गुणिले 2 28 28 गुणिले 7. ओके. केव्हा असं पण दिलेलं असतं प्रॉडक्ट. ओके. आपल्याला दिलं समजा 2 दिलं -10 दिलाय कॉमा 1 दिलाय आणि समजा परत 10 दिलाय. आपण हे निगेटिव्ह चिन्ह दिले ते लक्षात घ्यायचं आहे. हा दोन्ही 20 निगेटिव्ह 20 गुणिले 1 म्हणजे निगेटिव्ह 20 झाले बरं गुणिले 10 म्हणजे काय होणार सांगा निगेटिव्ह 200 आपल्याला मिळणार. तर अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता फंक्शनचा वापर करून तुमची कामं काय होतात सांगा इझिली होऊ शकतात. सम पण तुम्ही फंक्शन बघितलेलं असेल टोटल काढतो ना त्याला आपण काय म्हणतो सम म्हणतो. ओके. तर हे तुम्ही बघा परत एकदा माझा लेक्चर ऐका. तर याच्यात पैकी एक कुठलं तरी फंक्शन जनरली काय केलं जातं परीक्षेला विचारलं जातं. त्यामुळे याच्यामध्ये जास्तीत जास्त उदाहरणं सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. जेणेकरून तुमचं हे काय होईल सांगा परफेक्ट होईल. ओके. थँक्यू.